Hello student, good afternoon. So today start with the one of the most important chapter, that is cell cycle and cell division. हे जे चॅप्टर आहेत ना मुलांनो, हे दिसायला खूप छोटं चॅप्टर वाटतं, याचं कंटेंट छोटं वाटतं तुम्हाला, पण आज हे सर्व जग जे चाललंय ना बाळांनो, ते फक्त आणि फक्त सेल मुळेच. ओके, तर आज आपण बघणार आहे असं हे छोटा पॅक आणि बडा धमाका असलेले चॅप्टर तर छोटं आहे, मात्र क्वेश्चन तर खूप येतात ह्या चॅप्टर वरती आणि ते इम्पॉर्टंट. सो आपण बघणार आहे व्हॉट इज मीन बाय सेल सायकल अँड द स्टेजेस ऑफ सेल डिव्हिजन. ओके, फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज मीन बाय सेल सायकल. आपल्याही लाईफची एक सायकल असते ना मुलांनो, जसे आपण आधी एम्ब्रिओ स्टेजला असतो, देन फिटस, देन चाइल्डहुड, देन अडल्टहुड. ओके, अशी सेलची ही एक सायकल असते, त्याला तुम्ही म्हणतात सेल सायकल. व्हॉट इज मीन बाय सेल सायकल? द सिक्वेन्शियल इव्हेंट्स ऑकरिंग इन द लाईफ ऑफ अ सेल इज कॉल्ड एज सेल सायकल. गॉट इट? जसं की सिक्वेन्स मध्ये इव्हेंट्स घडणारे, जसं आधी तुम्ही एम्ब्रिओ होते, देन तुम्ही फिटस झाले, ओके, मग चाइल्डहुड स्टेजला तुम्ही गेले, ओके, देन ऍडोलेसन्स पिरियड अँड देन अडल्टहुड, राईट ना. तसं सेलच्याही सायकलचे सिक्वेन्स वाईज ज्या स्टेप्स असतात त्याला तुम्ही म्हणणारे सेल सायकल. सिक्वेन्शियल इव्हेंट्स ऑकरिंग इन द लाईफ ऑफ अ सेल इज कॉल्ड एज सेल सायकल. सी, growth and reproduction of all organisms are mainly depend on the cell division and the enlargement of cell. बघा मुलांना, आपण म्हणतो की एक छोटस प्लांट तुम्ही ज्याचं प्लांटेशन केलेलं होतं, आज ते प्लांट तुम्हाला एवढं मोठं दिसतंय, राईट. तर त्याची हाईट वाढली, त्याची ग्रोथ झाली. का झाली त्याची ग्रोथ? ड्यू टू द सेल डिव्हिजन. वन सेल प्रोड्युसेस मेनी सेल by means of mitosis, right, or meiosis. It is also called as the reductional cell division, which mainly occurs in the gametic cell. आपण बघणारच आहे पुढे टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, मायटोसिस, मिओसिस. पण सेलची ऑर्गॅनिझमची जी काही हाईट वाढते, ऑर्गॅनिझमची ग्रोथ इन्क्रीज होते, राईट ना. इन्क्रीज इन द ग्रोथ, इट इज ड्यू टू द सेल डिव्हिजन अँड द एनलार्जमेंट ऑफ सेल. एका सेल पासून मेनी सेल तर बनतात आहे, पण त्या सेलचं इलॉंगेशनही झालं पाहिजे. जसं सेलचं इलॉंगेशन होतंय, ऑर्गॅनिझमची ग्रोथ होती. ओके, सो द ग्रोथ अँड रिप्रोडक्शन. ग्रोथ, इट इज ड्यू टू द मायटोसिस अँड द रिप्रोडक्शन, इट इज ड्यू टू व्हॉट? मिओसिस. बघायचंच आहे आपल्याला. नेक्स्ट, ऑफ ऑल ऑर्गॅनिझम्स विच मेनली डिपेंड्स ऑन द डिव्हिजन अँड द एनलार्जमेंट ऑफ सेल. ओके, the mechanism of division and the multiplication of cells together the constitute cell reproduction. जसे की एका ऑर्गॅनिझम पासून एक न्यू यंग वन प्रोड्यूस होतोय, राईट ना, तर त्याला तुम्ही रिप्रोडक्शन म्हणता. सो इट इज कॉल्ड एज रिप्रोडक्शन. तो व्हॉट इज मीन बाय सेल रिप्रोडक्शन? सेल गेट एनलार्ज, ग्रो and produces new daughter cells. It is also called as the cell reproduction. It is clear to you all, dear? Okay student. So the mechanism of cell division and the multiplication of cell from one cell to the many cells, it is collectively called as what? Cell reproduction. Okay, see, what is meant by cell cycle? It is a life period of a cell during which a cell synthesizes a DNA, grows and divide into two daughter cells is called as cell cycle. We know that what is meant by cell cycle? The sequential events occurring in the life of a cell is called as cell cycle. And in cell cycle, the growth of cell takes place, the replication of DNA takes place. Okay, and the formation of two daughter cells from one mother cell. It is called as what, bachcho? What? Cell cycle. Okay,
तर आता समजलं असेल की सेल सायकल म्हणजे सेलच्या लाईफ मध्ये जे काही सिक्वेन्शियली बदल घडतात त्यालाच आपण म्हणतो सेल सायकल. सेल ग्रोथ म्हणजे काय? सेल ग्रोथ म्हणजे सपोज ही सेल इतकी आहे आणि तिच्यापासून एवढी सेल प्रोड्यूस झाली, हिच्यापेक्षा डबल साईजची, तर हिची साईज इन्क्रीज झाली, सेलची ग्रोथ झाली. म्हणजे काय झालं ऍक्च्युली सायटोप्लाझम इन्क्रीज झालं सेल मधलं. सेल ग्रोथ मीन्स सायटोप्लाझम इन्क्रीजेस. इट इज सायटोप्लाझम इन्क्रीजेस अँड इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. सेलची ग्रोथ होते ना मुलांनो, ही कशी प्रोसेस आहे? कंटिन्युअस प्रोसेस आहे, ही डिसकंटिन्युअस प्रोसेस नाही. म्हणजे सेल एकदा ग्रो व्हायला लागली तर हिची कंटिन्युअस मॅनरने काय होणार आहे? ग्रोथ होणार आहे. सेल ग्रोथ मीन्स सायटोप्लाझम इन्क्रीज. सेल मध्ये असलेलं जे काही फ्लुइड आहे सायटोप्लाझम त्याचं अमाऊंट वाढतं, यालाच तुम्ही म्हणतात सेल ग्रोथ. डीएनए सिंथेसिस. आता बघा, आपण म्हणतो एका सेल पासून 2 सेलचं प्रोडक्शन होतंय. 1 सेल प्रोड्युसेस 2 डॉटर सेल. 2 सेल प्रोड्यूस होत आहे तर 2 न्यूक्लियस पण येत आहे, राईट? 2 न्यूक्लियस येत आहे तर 2 जेनेटिक मटेरियल पण, अमाऊंट ऑफ डीएनए पण डबल झालं पाहिजे. तर हे डीएनएचं रेप्लिकेशन, डीएनएचं अमाऊंट कुठे वाढतंय? तर यस फेज. यस मीन्स सिंथेटिक फेज. ओके. पण हे डीएनएचं जे सिंथेसिस आहे ना बाळांनो, हे सिंथेसिस कोणत्याही स्टेज मध्ये होत नाही, एका पर्टिक्युलर स्पेसिफिक स्टेज मध्ये. जस्ट इमॅजिन इट, इथून सेलची सायकल, लाईफ सायकल स्टार्ट झालेली. दिस फ्रॉम दिस अप टू दिस. तर ह्या पूर्ण सायकल मध्ये सेल मध्ये डीएनएचं रेप्लिकेशन एका पर्टिक्युलर स्पेसिफिक फेज मध्येच होतं आणि त्या फेजला काय म्हणतो आपण? यस फेज, यानी सिंथेटिक फेज. ओके. आता आपल्याला तर कळालं सेल सायकल काय आहे, सेल ग्रोथ काय आहे. सेल सायकल होत, सेलची सायकल चालू असताना सेल मध्ये ग्रोथ होते, डीएनएचं रेप्लिकेशन होतं, एका सेल पासून 2 सेल्सचं पण प्रोडक्शन होतं. द क्वेश्चन इज अरायझिंग इन टू माय माइंड, what actual time is required for the completion of one cycle. ओके. म्हणजे सेलला तिचे एक लाईफ सायकल कंप्लीट करण्यासाठी किती टाइम लागतो, राईट ना? तर असा विचार केला तर सेलच्या सायकल साठी जो टाइम लागतो ना, तो टाइम व्हेरिएबल असतो. फ्रॉम ऑर्गॅनिझम टू ऑर्गॅनिझम, फ्रॉम सेल टू सेल. ओके. जसं की आपल्या लिव्हरची सेल असेल, ओके, आणि दुसरी आपली मसल सेल असेल, तर या दोघांना सारखा टाइम लागेल का? की आपल्या पूर्ण होल बॉडीमध्ये जेवढ्याही सेल आहे 37.1 ट्रिलियन्स ऑफ सेल्स, या सगळ्या सेलला तिची सेल सायकल कंप्लीट करायला सेमच टाइम लागतो का? तर नाही. नियर अबाउट व्हेरिएशन्स तर तुम्हाला दिसणारच आहे. ओके. एक पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम आहे, बघा मी एक ऑर्गॅनिझम असून माझ्या सगळ्या बॉडी मधल्या सेल मला सेल सायकल कंप्लीट करायला सेम टाइम लागत नाही. तर ऑर्गॅनिझम मध्ये ऑब्विसली सेल सायकलचा टाइम डिफरंट असणार आहे. सी, the duration of cell cycle varies in each organism and each cell. पर्टिक्युलर सेल, सगळ्याच सेल साठी सेल सायकलचा टाइम सेम नसतो. इट डिपेंड करतं ती सेल कोणत्या टाइपची. ओके. द ड्युरेशन ऑफ अ टिपिकल युकॅरियोटिक सेल, एक्झाम्पल ह्युमन. जर युकॅरियोटिक सेल बघितले आपण आणि त्यातही जर ह्युमनचं एक्झाम्पल जर आपण बघितलं तर युकॅरियोटिक सेल यानी ह्युमन सेल रिक्वायर्ड 24 hours फॉर द कंप्लीशन ऑफ 1 सेल सायकल. ओके. एका सेलला तिची पूर्ण लाईफ स्पॅन, पूर्ण सायकल कंप्लीट करायला किती वेळ लागतो? 24 hours इन युकॅरियोट्स और इन ह्युमन. दुसरं एक्झाम्पल इन ईस्ट यानी सॅकॅरोमायसिस सेरिवेसी, ज्याला तुम्ही ब्रेकर्स ईस्ट पण म्हणतात, राईट? बेकरीमध्ये, बेवरेजेस मध्ये अल्कोहोलचं प्रोडक्शन असेल, इडली, डोसा, ढोकळा असेल, तर यामध्ये ईस्ट याला फर्मेंटर ईस्ट म्हणतात. फर्मेंटेशनचं काम करतो हा ऍक्च्युली. ओके. आंबवण्याचं काम करतो. मग इन ईस्ट इट इज ओनली अबाउट 90 minutes. ईस्टच्या सेलला तिची लाईफ स्पॅन कंप्लीट करायला किती वेळ लागतो? 90 minutes. समजतंय सर्वांना? ओके. तर काय बघितलं आपण?
सेल सायकलचा टाइम हा सेम नसतो. फ्रॉम ऑर्गॅनिझम टू ऑर्गॅनिझम हा डिफरंट असतो. फ्रॉम सेल टू सेलही हा कसा असतो, डिफरंट असतो. मग आपण एक्झाम्पल बघितलं, इन ह्युमन सेल cell cycle completed within 24 hours, but in yeast it is completed only within 90 minutes. Okay, got it? Okay. Now see the phases of cell cycle. Cell cycle basically consists of two main phases. Cell cycle basically consists of how many phases, bachcho? Two phases. In that, first one is what? Interphase, and second one is what? M phase. Yani cell cycle consists of two main phases. First one is the interphase and second one is the M phase. Let's see the first phase of cell cycle, that is interphase. Interphase, it is also called as what? It is also called as the resting phase, and it is very important. इंटरफेज लाच आपण काय म्हणतो, रेस्टिंग फेज. आता याच्या नावामध्येच आहे, व्हाय द इंटरफेज इज कॉल्ड एज द रेस्टिंग फेज ऑफ सेल सायकल, बिकॉज हिअर सेल मेटाबॉलिकली व्हेरी ऍक्टिव्ह. इथं सेल खूप जास्त ऍक्टिव्ह असते, तिच्यामध्ये खूप सारे चेंजेस होतात, बट सेल कॅन नॉट प्रोड्युसेस टू डॉटर सेल. इथं सेलची साईज वाढणार आहे, डीएनएचं सिंथेसिस होणार आहे, आरएनए आणि प्रोटीनचं प्रोडक्शन होणार आहे, बट एका सेल पासून दोन सेल इथं बनणार नाही. सो द फेज इज कॉल्ड एज व्हॉट? रेस्टिंग फेज. ओके, इट इज अ फेज बिटवीन टू सक्सेसिव्ह एम फेज. लेट्स सी, सेल सायकल हॅज टू मेन फेजेस. दिस वन इंटरफेज अँड दिस इज एम फेज. अशा दोन फेजेसने आपली सेल सायकल, ह्या दोन फेजेस मध्ये आपली सेल सायकल चालते. तर यामध्ये व्हॉट इज मीन बाय इंटरफेज? टू सक्सेसिव्ह एम फेज, ही एक एम फेज आणि सपोज दुसरी एम फेज, तर इट इज अ फेज इन बिटवीन टू सक्सेसिव्ह एम फेज. दोन सक्सेसिव्ह एम फेज मधली ही जी फेज आहे, हिला आपण म्हणतो इंटरफेज. इट इन्क्लूड सेल ग्रोथ अँड डीएनए सिंथेसिस. मग ह्या इंटरफेज मध्ये ऍक्च्युअली काय चालतं, तर इंटरफेज मध्ये सेलची ग्रोथही होते आणि एकापासून दोन डीएनए पण बनतात. डीएनए दोन बनतात, मात्र सेल दोन बनत नाही. इट लास्ट मोर दॅन 90% ऑफ द ड्युरेशन ऑफ सेल सायकल. येस, अँड इट इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट. इंटरफेज याला रेस्टिंग फेज म्हणतात, बट सेल जास्तीत जास्त त्याचा लाईफचा पिरियड कुठे स्पेंड करते? इंटरफेज मध्ये. किती? कुठे? इंटरफेज. सेल नियर अबाउट 95% टाइम हा इंटरफेज मध्ये स्पेंड करते. इथे बघू शकतो आपण इंटरफेज स्टार्टिंग फ्रॉम दिस पॉइंट अँड एंड विथ हिअर. ओके, एवढा सगळा टाइम कशाला लागला सेलला? इंटरफेजला. आणि फक्त एवढा वेळ कशाला लागतोय सेलला? एम फेजला. इज इट क्लिअर नाउ? सो 90% ऑफ द टाइम सेल स्पेंड इन interphase, only 5% time spent in M phase. Okay, now see the phases of interphase. आपण बघितलं सेल सायकलच्या दोन फेजेस, इंटरफेज, एम फेज. Interphase again divided into three main sub stages. In that, first one is the G1 phase, second one is the S phase, and third one is what? G2 phase. G1 म्हणजेच gap 1 phase, also called as growth 1 phase. Okay, and also called as antiphase. S means synthetic phase. Okay, and G2 means gap 2 phase and growth 2 phase. So interphase consists of first G1 phase or gap 1 phase, second or antiphase. Second one is the S phase, also called as the synthetic phase, and third one is the G2, gap 2 or growth 2 phases. Let's see one by one the phases of cell cycle. See the first, that is G1 phase. G1 phase also called as gap 1 phase. It is also called as antiphase. G1 phase लाच काय म्हणतो आपण? Growth 1 phase. It is also called as what? Growth 1 phase. Gap 1 phase, growth 1 phase or antiphase.
It is called as the first growth phase. Okay. Next, it is the interval between mitosis and DNA replication. Mitosis and DNA replication याच्यामधली जी इंटरवल फेज आहे हिला तुम्ही म्हणतात G1 फेज. यानी डीएनए रेप्लिकेशनच्या आधी आणि मायटोसिस नंतरची स्टेज काय म्हणणार आहे तुम्ही त्याला G1 फेज. सो इट इज अ फर्स्ट ग्रोथ फेज. इट इज द इंटरवल बिटवीन मायटोसिस अँड डीएनए रेप्लिकेशन. तर मेन काय काय इव्हेंट घडतात ऍक्च्युली ह्या फेज मध्ये, G1 फेज मध्ये. ऍक्च्युली सेल मध्ये काय काय चेंजेस होतात. फर्स्ट, कंटिन्युअस ग्रोथ ऑफ सेल. G1 फेज तुम्ही ग्रोथ 1 फेज और गॅप 1 फेज म्हणतात, राईट. तर ग्रोथ 1 फेज, गॅप 1 फेज याच्यामध्ये सेलची काय होणार आहे, कंटिन्युअसली ग्रोथ होणार आहे. सो इट इज कॉल्ड एज द ग्रोथ 1 फेज. इट बिकम्स मेटाबॉलिकली व्हेरी ऍक्टिव्ह. सेल इथे मेटाबॉलिकली खूप जास्त ऍक्टिव्ह असते. सेलमध्ये खूप सारे चेंजेस इथे घडतात मात्र, पण एकापासून दोन बनत नाही हे आपण बघितलं. सो G1 आर इन्क्लुडिंग इन टू द रेस्टिंग फेज और interphase. Cell metabolically very active. Prepare the machinery for DNA synthesis. बघा, G1 फेज नंतर येते S फेज. S means synthetic phase, right? S means synthetic phase यानी DNA का synthesis. S फेज मध्ये सेल जाईल तर सेलला मशिनरी लागतील, म्हणजे कंपोनंट लागतील डीएनए ला बनवण्यासाठी. तर G1 फेज मध्ये सेल असे कंपोनंट बनवते, असे मशिनरीज बनवते जे S फेज मध्ये इम्पॉर्टंट असतील. ओके. सी इट प्रिपेअर द मशिनरी फॉर डीएनए रेप्लिकेशन अँड लास्ट सिंथेसाइज आरएनए अँड प्रोटीन्स. लेट्स सी, इथं सेल S फेज साठी डीएनए ला बनवण्यासाठी मशिनरी बनवते, पण डीएनए मात्र इथं बनत नाहीये. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट हा. पण इथं सेल काय बनवते, आरएनए अँड प्रोटीन. सेल कसलं प्रोडक्शन करते, आरएनएचा आणि प्रोटीनचा. इज इट क्लिअर नाउ? दिस इज ऑल अबाउट द G1 फेज. तर काय बघितलं आपण G1 फेज मध्ये, इट इज अ फर्स्ट ग्रोथ फेज. देन इट इज अ फेज इन बिटवीन द S फेज अँड M फेज. S आणि M फेज मधली ही इंटरवल फेज आहे. देन मेन इव्हेंट्स आपण बघितल्या. सेलची ग्रोथ काय होणार आहे, कंटिन्यू होणार आहे. सेल मेटाबॉलिकली कशी होणार आहे, मोर अँड मोर ऍक्टिव्ह होणार आहे. इट प्रिपेअर्स द मशिनरी फॉर डीएनए रेप्लिकेशन. जसं तुम्हाला एक्झाम द्यायची असते, राईट ना, तर एक्झामच्या आधी तुम्ही प्रिपरेशन करतात. एक्झाम झाल्यावर प्रिपरेशन करतो का आपण, नाही. एक्झामच्या आधी तुम्ही प्रिपरेशन करतात. सो S फेजच्या आधीची फेज कोणती येते, G1 फेज. तर G1 फेज मध्ये सेल अशा मशिनरी बनवते जे डीएनए सिंथेसिस साठी इम्पॉर्टंट असतात. अँड देन सिंथेसिस ऑफ आरएनए अँड प्रोटीन. सेल इथं डीएनएचं प्रोडक्शन नाही करत, पण काय बनवते, आरएनए अँड प्रोटीन. दिस इज ऑल अबाउट द G1 phase. Next, S phase. Now see the S phase. This is very important phase of interphase. S means synthetic. Synthetic म्हणजे काहीतरी बनवणं, सिंथेसिस, राईट. तर सेल इथं काय बनवते ऍक्च्युली, सेल इथं डीएनएचं प्रोडक्शन करणारे, डीएनएचं सिंथेसिस करणारे, राईट, डीएनएचं रेप्लिकेशन करणारे. इन दिस डीएनए रेप्लिकेशन टेक्स प्लेस. या फेज मधली सगळ्यात इम्पॉर्टंट इव्हेंट, व्हॉट, सिंथेसिस ऑफ डीएनए. The amount of DNA per cell double, but the chromosome number remains same. And this sentence is very, very, very important. Very important. या फेज मध्ये सेल डीएनए ला बनवते, मात्र क्रोमोझोम नंबर रिमेन्स सेम. लेट्स सी, इथं बघू शकता तुम्ही A and B हे दोन क्रोमोझोम आहे. इथं क्रोमोझोम तुम्हाला दिसतंय, इथं डीएनएचं रेप्लिकेशन होतंय, म्हणजे डीएनए बनतोय. बघा इथं अमाऊंट ऑफ क्रोमोझोम इन्क्रीज झालेलं आहे, कारण क्रोमोझोम मध्येच काय, डीएनए. अमाऊंट ऑफ क्रोमोझोम इन्क्रीज झालंय, राईट. पण क्रोमोझोम दोनच आहे, इथंही दोन आहे आणि इथंही दोन आहे, राईट ना. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट सेंटेन्स. इन दिस फेज द अमाऊंट ऑफ क्रोमोझोम, the amount of DNA are double, but the number of chromosome remains same. Okay. Next, in animal cell, replication begins in the nucleus and the centriole duplication in the cytoplasm. We know that centriole पासून ऍस्टर बनतात, ऍस्टर पासून स्पिंडल ऍपरेटस बनतात, जे की क्रोमोझोमला जाऊन बाइंड होतात आणि क्रोमोझोमला सेपरेट करायला हेल्प करतात विथ द हेल्प ऑफ मायटोटिक स्पिंडल्स, राईट. तर आपण बघितलं ऍनिमल सेल आणि
ॲनिमल सेल असेल तर ॲनिमल सेलमध्ये होतं काय ऍक्च्युली, ॲनिमल सेलमध्ये जे काही रेप्लिकेशन होतंय ना डीएनएचं ते कुठं होतंय, सेलच्या न्यूक्लियसमध्ये. कुठं होणार आहे इथं, सेल विदिन द न्यूक्लियस ऑफ सेल. बट द सेंट्रिओल डुप्लिकेशन आर टेक्स प्लेस इन द वेअर, सायटोप्लाझम. सेलच्या सायटोप्लाझम मध्ये सेंट्रिओलचं डुप्लिकेशन होणार आहे आणि डीएनएचं सिंथेसिस कुठं होतं, न्यूक्लियस मध्ये. इज इट क्लिअर टू यू ऑल? ओके. So this is very important phase of cell cycle and we discuss about the synthesis of DNA. It is a synthetic phase. Synthetic what? The synthesis of DNA or replication of DNA. Here the amount of DNA per cell double. प्रत्येक सेल मध्ये जो DNA आहे ना त्याचं अमाउंट इन्क्रीज होत आहे बट क्रोमोझोम नंबर हे सेमच असणार आहे, दॅट इज 46. ओके, जर डिप्लॉइड सेल असेल तर. आणि ॲनिमल सेल मध्ये जे काही रेप्लिकेशन होत आहे डीएनएचं ते कुठं होत आहे, within nucleus and centriole duplication within cytoplasm. Is it clear now? Okay. Okay, let's see the last phase of cell cycle, that is G2 phase. G2 phase, it is the second growth phase. G2 phase काय ही, सेकंड ग्रोथ फेज अँड सेकंड गॅप फेज आपण हिला म्हणतो. सेल ग्रोथ कंटिन्यू, इथं नावातच आहे सेल ग्रोथ टू फेज म्हणतो आपण याला. तर इथं सेलची ग्रोथ कशी होणार आहे, कंटिन्यू. जशी प्लांट मध्ये, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द एनिमल्स अँड प्लांट्स, दिस इज अ मेन डिफरन्स. इन प्लांट्स ग्रोथ इज कंटिन्युअस बट इन एनिमल्स ग्रोथ इज लिमिटेड. कारण प्लांट मध्ये मेरिस्टेमॅटिक टिश्यू प्रेझेंट शिकायचंच आहे आपल्याला. बघूया आपण. सेल ग्रोथ काय होणार आहे इथं, कंटिन्यू. सेल कंटिन्यू तिची ग्रोथ करणार आहे. सिंथेसिस ऑफ आरएनए अँड प्रोटीन्स कंटिन्यू. जे आरएनए आणि प्रोटीनचं सिंथेसिस G1 फेज मध्ये झालं होतं ते इथं काय असणार आहे, कंटिन्यू. हिअर कंटिन्यू फॉर्मेशन ऑफ द आरएनए अँड प्रोटीन्स अँड सेल इज प्रिपेअर फॉर मायटोसिस नाऊ. सेल आता कशासाठी प्रिपेअर झालेली आहे, मायटोसिस साठी. दिस इज ऑल अबाउट द इंटरफेस. ओके. Okay. Now enough for the day. We will discuss next topic in the next lecture. Okay. तर आज आपण बघितलं सेल cycle and cell division. What is meant by cell cycle? The sequential events occurring in the life of a cell is called as cell cycle. Cell cycle च्या दोन मेन phases, interphase called as resting phase and second one is the M phase. इंटरफेज मध्ये तीन फेजेस येतात तुमच्या. फर्स्ट वन इज द G1 फेज, यानी ग्रोथ 1 फेज, गॅप 1 फेज, अँटी फेज. सेकंड S फेज मीन्स सिंथेसिस ऑफ DNA and third one is the G2 phase. It is also called as the gap 2 phase and growth 2 phase. M for mitosis and the stages of mitosis we will discuss in the next lecture. Okay, bye student.